मित्रांनो, कोरोना महामारीला कसे रोखायचे ही सर्वात मोठी डोकेदुखी झाली आहे. सध्या कोरोनाशी जो डर गया सो बच गया अशी परिस्थिती असताना जगात कोरोना नावाचा आजारच नाही असे छाती ठोकपणे सांगणारे डेअरिंगबाज महाभागही आपल्या आजूबाजूला दिसत आहेत. नागरिकांच्या अशा या बिनकामाच्या डेअरिंगमुळे राज्य आता लॉकडाऊनच्या सीमेवर उभे आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तर आता टोटल लॉकडाऊनशिवाय पर्यायच नाही अशी खुणगाट मनाशी बांधली आहे. दुसरीकडे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी लॉकडाऊनला विरोध केला आहे. पण भाजपच्याच पंकजा मुंडे यांनी मात्र उद्धवजींच्या निर्णयाला पाठिंबा देणारे ट्विट करून आपला मार्ग वेगळा असल्याचे दाखवून दिले आहे. मित्रांनो, कोरोना संदर्भात मोठा निर्णय घेण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. त्यात लॉकडाऊन लावण्यापूर्वी सर्वसामान्य लोकांचा विचार करा, हातावर पोट असणाऱ्यांसाठी पॅकेज जाहीर करा अशी मागणी फडणवीस यांनी केली होती. एकूणच सरकारला कोंडीत पकडण्याचे काम विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी चोख बजावले. परंतु माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी नेमके उलटे मत व्यक्त करणारे ट्विट केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. पंकजा मुंडे यांनी थेट लॉकडाऊनला पर्याय काय असा प्रश्नच उपस्थित केला आहे. लॉकडाऊनमुळे गरीब आणि व्यापाऱ्यांची आर्थिक परिस्थिती कठीण होईल हे मान्य असले तरी पर्याय काय आहे, कोरोनाची साखळी कशी तोडणार, मजूर उद्योजक आणि नोकरदारांना विश्वास देणे आवश्यक आहे पण आरोग्य यंत्रणेवरील भारही गांभीर्याने घेण्याची गरज आहे अशा आशयाचे ट्विट करून सरकारच्या भूमिकेला एक प्रकारे पंकजाताईंनी जाहीर पाठिंबाच दिला आहे. मित्रांनो, कोरोना काळात कोणीही राजकारण करू नये हेच अपेक्षित आहे. सध्या जनतेचा जीव वाचवणे गरजेचे बनले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.